So it's gone, now we both moved on. Oh, that's la la la. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल संघर्ष एडिटरमध्ये आणि मी संघर्ष। तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये श्रीलिपीचे टॉप 50 फॉन्ट देणार आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा। झिप फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये दिला आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा। त्यासोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा किंवा नवीन व्हिडिओ टाकेल त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला कळेल। आणि मित्रांनो, जर तुम्हाला डेली बॅकग्राऊंड किंवा पीएनजीस लागत असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉइन व्हा। लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही टेलिग्राम चॅनलला नक्की जॉइन व्हा। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही बॅनर एडिटिंग किंवा व्हिडिओ एडिटिंगमध्ये कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम आयडीला नक्की मेसेज करा, मी तुम्हाला तिथे नक्की रिप्लाय देईन। आणि मित्रांनो, इंस्टाग्राम आयडीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा आणि मेसेज करा। मित्रांनो, आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया। तर मित्रांनो, तुम्ही सर्वप्रथम